राज्यात तहसील कार्यालयात अवैध वाळू उपसा प्रकरणी जमा केलेले ट्रॅक्टर तहसील कार्यालयाची कुलपतळून चोरट्यांनी पळून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे पळून नेले ट्रॅक्टर हे विना नंबर प्लेटचे असल्याचं दिसून आलं आहे. या घडलेल्या घटनेमुळे धुळ्यातील सरकारी कार्यालय राम भरोसे आहे असा प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जात आहे. सदरच्या घडलेल्या प्रकाराबाबत तहसीलदार गायत्री सेंदाने यांना विचारणा केली असता त्यांनी मात्र या प्रकरणाबाबत कॅमेरा समोर बोलण्यास नकार दिला आहे. या घडलेल्या प्रकारामुळे सहकारी कार्यालय किती सुरक्षित आहे हा प्रश्न आपुसक पडत आहे. चोरीस गेलेले ट्रॅक्टर बाबत मंडळाधिकारी रतन सिंग भिका राजपूत यांच्या फिर्यादीवरून आरोपी समाधान दगडू पाटील यांच्या विरोधात धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे. सध्या शहरासह धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोविंद खनिजाचे उत्खनन सुरू असून तर काही ठिकाणी अवैधरित्या वाळू उपसा केला जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या वाहनातून हे उपसा केले जात आहे त्या वाहनांना नंबर प्लेट नसल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे धुळ्यात महसूल प्रशासन किती जागरूक आहे याचा प्रत्यय येत आहे. महसूल प्रशासन करतात तरी काय असा प्रश्न देखील आता निर्माण होत आहे. तहसीलदारांसह महसूल प्रशासनाचे गौण खनिज व वाळू तस्करांना धाक राहिला नाही का अशी परिस्थिती धुळ्यात निर्माण झाली आहे. त्यातूनच चोरट्यांची चक्क सहकारी कार्यालयातून जमा केलेली वाहने पळून नेल्यापर्यंत मजल जात आहे. या प्रकरणी वरिष्ठांनी लक्ष द्यावं अशी मागणी देखील आता सर्वसामान्य धुळेकर करून होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. सदर ट्रॅक्टरचा मालक समाधान गरडू पाटील याने दिनांक 4 जुलैच्या पहाटे 4 ते 4:30 वाजताच्या दरम्यान तहसील कार्यालयाचे गेटला कुडूप लावलेले असताना सदरचे वाहन तिथून विना परवाना कुणाला विचारता तिथून काढून घेऊन गेला. त्यामुळे फिर्याद दिल्यावरून धुळे शहर